ಓಕೆ ಸರಿ ರೆಡಿ ರೆಡಿಗಿ ಸರ್ ರೆಡಿ. ಹಾ ರೆಡಿ रे ಆಕ್ಷನ್ दट्टू इल्ले मिस्टेक झाले दट्टू. भवन उठा वरा पांत्याची 4 झाली 5 वरार शूटिंग स्टार्ट या निदले पुरो आता ओट लाव मादली म्हणून. होय की नमस्कार सर्वांक शूट डे 1 जाय जाय इक्विपमेंट्स पॅक कर आम्ही बाईसरल्या शूटिंग लोकेशनाक कुल्लू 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 आमचे लोकेशन नीरमार्गा या पोटी आम्ही नीरमार्गा शूटिंग करचे म्हणून प्लॅन केला. आम्ही पावल्या आता इक्विपमेंट सिरकोंक सुरू. आता हांगा डिफ्युजर्स रेडी करते आसात. मॅट लाईट रेडी जाते असा. आमचो हॅन्सन मॅट लाईट सिरकायते असा. हांगा गिम्बल रेडी जाते असा. हांगा मेकअप चलते असा. आमचो दट्टू हांगा सीन एक्सप्लेन करते असा. कॅमेरा गिम्बला सिरकावन रेडी. हांगा दोघा जणांचे संभाषण चलते असा. हा काले म्हणताय ते मोबाईल सोड रे. काल झालंय हा. जनरेटर रेडी. समजाले मग. हा आता ब्रेकफास्ट आणि चहा स्पेशल काय ना पानपाळे चटणी आणि चहा. ये पुरा कहीं घालता गयो ला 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 ला. ऍक्शन कट. आर्टिस्ट रेडी नाही. आता मका ये सांग. ऍक्शन. हांगा रिहर्सल चलते असा. आता 2 पराचे जेवण नॉन व्हेज ना व्हेज. शिट. डे 1 शूटिंग कम्प्लीटेड. आता शूटिंग जाऊन रेस्ट करची. येस आयसो व्हिडिओ संपलो. सो आजीचे आजीक परो पाल्याचे पाले पळया. तुम्ही पुढे लायक देव बरे करू. सी यू इन द नेक्स्ट व्लॉग. बाय.